नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला गुजराती पद्धतीने आंबट गोड डाळ बनवून दाखवणार आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा, ही तुरीची डाळ ना 150 ग्रॅम घेतलेली आहे आणि ही शिजवून घेतलेली आहे बघा। कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून शिजवून घेतलेली आहे। 3 शिट्ट्यात कधी शिजते कधी 4 शिट्ट्यात शिजते। तर अशा पद्धतीने डाळ शिजवून घ्यायची। आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे। तर मी गरम पाणी टाकणार आहे। हे गरम पाणी करून घेतलेलं आहे बघा मी। तर जेवढी तुम्हाला डाळ पाहिजे त्या पद्धतीने ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाका। तर आता हे हलवून घेते मी। 2 फुलपात्री म्हणजे 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे। डाळ बघा एवढी पातळ झालेली आहे। ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आलं मी खिसून घेतलेलं आहे, बारीक खिसून घ्यायचं एकदम। 1 चमचा छोटावाला जिरे धने पावडर, असं मोठे मोठे कुटलेले, जास्त पण बारीक नाही आहे। हे मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, गूळ टाकून घेऊया। तुमच्या गोडीप्रमाणे घ्या। तर मी अशा आकाराचे बघा 2 तुकडे घेतलेले आहेत। आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया। गूळ टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे। तर आपण आता ह्याच्यामध्ये फोडणी टाकून घेऊया। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकणार आहे आणि तेल चांगलं गरम होऊन देणार आहे। तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे, तर गॅस थोडासा आपण बारीक करूया। त्याच्यामध्ये बघा 2 छोटे आकाराचे पातळ आकाराचे 2 दालचिनी आणि 4 लवंगा घेतलेले आहेत बघा, आणि थोडंसं मेथी दाणा घेतलेला आहे। एकदम बारीक गॅस करायचा। 1 चमचा जिरे आणि मोहरी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चिमूट हिंग। आता मिरची आपण फोडणीसाठी टाकायची आहे। अशी जरी कच्ची जरी त्या डाळीमध्ये टाकली तरी पण छान लागते। कढीपत्ता हलवून घेऊया। आता ह्याच्यामध्येच आपण टमाटर टाकायचे। तुम्ही डाळ शिजवताना जरी टमाटर टाकलं, हळद वगैरे टाकून जरी शिजवली, मीठ टाकून तरी चालेल। आपण टमाटर थोडंसं सॉफ्ट होऊन देऊया। टमाटर बघा चांगलं सॉफ्ट झालेलं आहे। त्याच्यामध्ये 1 काश्मीरी मिरची टाकलेली आहे आणि थोडीशी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे। आता ही जरा चांगलं 1 मिनिटभर आपण परतून घेऊया। आपला बघा हा तडका चांगला झालेला आहे, टमाटर वगैरे चांगलं सॉफ्ट झालेलं आहे। तर आता मी गॅस बंद करते आणि हे आता आपण टाकून घेऊया। तर आपण हा तडका ना डाळीमध्ये टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे चांगला। तडका टाकल्यानंतर चांगलं मिक्स केलेलं आहे बघा। आता हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे। उकळून घेतलं की नाही तर चांगली चव लागते। तर ज्या कढईमध्ये आपण तडका टाकला होता ना त्या कढईमध्ये आपण डाळ ओतून घेऊया। बघा कशी पातळ अशी छान अशी झालेली आहे। ही डाळ ना लई चवीला एकदम छान अशी लागते। तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा। जरी तुम्ही त्या तडक्याच्या ह्याच्यातच जर कढईमध्ये जर तडका दिला तर त्यातच डाळ जर ओतुरली तरी पण चालेल। आता हे आपण चांगलं उकळून देऊया। तर ह्याच्यामध्ये आपल्याला चिंच टाकायची आहे। तुम्हाला चिंचेचा कोळ टाकायचा आहे। तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लिंबू टाकलं तर चालेल। तर मी थोडेसे 2-3 तुकडे चिंचेचे केले होते बघा, आणि त्याचं पाणी टाकलेलं आहे। तुमच्या चवीप्रमाणे टाका, नाहीतर 1 चमचा लिंबाचा रस टाकला तरी चालेल। 2 कोकमचे तुकडे टाकले तरी पण चालतात। तर आता ही डाळ आपण चांगली उकळून घेऊया, म्हणजे ह्याचं सगळं अर्क ना जे आपण फोडणी टाकलेली आहे ते डाळीमध्ये उतरेल आणि डाळ ही चवीला आपली छान अशी लागेल। डाळ बघा चांगली उकळलेली आहे बघा, एवढी अशी जास्त पण घट्ट नाही जास्त पण पातळ नाही, अशी डाळ करायची म्हणजे भाताबरोबर चपातीबरोबर अशी छान लागते। ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि थोडीसं अजून उकळून देऊया। तर अशा पद्धतीने बघा गुजराती डाळ बनते। तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।